ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोरोना काळामध्ये दहीहंडी साजरी करता येणार नसल्याचं सरकारनं सांगितलं, मात्र तरीसुद्धा मनसेनं जन्माष्टमीचं औचित्य साधत अनेक ठिकाणी मनसैनिकांनी दहीहंडी फोडली. कुठे 3 थरांची तर कुठे 4 आणि 5 थर लावून मनसैनिकांनीच दहीहंडी फोडत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. मनसेकडून ठाणे, मुलुंड, भांडुप, मानखुर्द तसंच पनवेलमध्ये दहीहंडी फोडण्यात आली आहे. गनिमी कावा करत पहाटे मनसेकडून दहीहंडीचा हा सण साजरा करण्यात आला. आपण आपल्या स्क्रीनवर सध्या ही दोन दृश्य पाहतो. मुलुंड आणि भांडुप मधली ही दृश्य आहेत. या ठिकाणी मनसैनिकांनीच गनिमी कावा करत पहाटेच्या सुमारास दहीहंडी फोडलेली आहे. राज्य सरकारनं दहीहंडीच्या अनुषंगानं अनेक नियम जारी केलेले होते, निर्बंध होते, नियमावली होती, मात्र हे सगळे निर्बंध झुगारत मनसेच्या कार्यकर्त्यांनी, मनसैनिकांनी कुठे 2, कुठे 3, कुठे 4 थर लावून दहीहंडी फोडत ही निर्बंधांची दहीहंडी फोडली एक प्रकारे असं सध्या बोललं जात आहे. ठाणे, मुलुंड, भांडुप, मानखुर्द तसंच पनवेलमध्ये मनसैनिकांनी दहीहंडी साजरी केलेली. आपण आपल्या स्क्रीनवर सध्या ही दृश्य पाहतो, ती मानखुर्द आणि पनवेलमधली आहेत. या दोन भागांमध्ये देखील मनसैनिकांकडून दहीहंडी फोडण्यात आली. निर्बंध झुगारले गेले आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. मोठ्या संख्येनं मनसैनिक यावेळेला उपस्थित होते आणि पहाटेच्या सुमारास गनिमी कावा करत मनसैनिकांकडून निर्बंधांची ही हंडी फोडल्याचं बोललं जात आहे. दादरमध्ये सुद्धा मनसेनं निर्बंधांची दहीहंडी फोडलेली आहे. गनिमी कावा करत मनसेचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी दादरमध्ये दहीहंडी फोडली. दादरच्या खांडके इमारत या ठिकाणी पहाटे ही दहीहंडी फोडण्यात आली. महाविकास आघाडी सरकारचा निषेध करत यावेळेला दहीहंडी साजरी करण्यात आली. दादरमधल्या खांडके बिल्डिंग इथे म्हणजे 50 वर्ष दहीहंडीची परंपरा आहे. आज सकाळी ब्राह्ममुहूर्तावर ही दहीहंडी फोडली गेली. माविया ए तालिबान यांच्या जाचक अटीचा निषेध अशासाठी, कारण हे लोक जेव्हा आंदोलन करतात त्यावेळेला कुठलीही निर्बंध पाळत नाहीत आणि फक्त आमच्या हिंदू सणांसाठी निर्बंध असतात, म्हणून या माविया तालिबानचा निषेध म्हणून आज ही हंडी फोडलेली आहे. या सर्व गोविंद पथकांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.